आज आपण क्रोशा ट्युटोरियलमध्ये क्रोशाचं न्यू पॅटर्न क्रोशेट वेणी बघणार आहोत. ही बघा किती सुंदर आहे. बिगनर्ससाठी एकदम परफेक्ट आहे. यासाठी आपल्याला याबुली कलरची आणि ही येलो कलरची वूल लागणार आहे. दोन्ही वूल पोचवायच्या आहेत आणि ही 3 mm ची सुई लागणार आहे. हा वेणीचा बेस आहे, तो मी आधी पण दाखवलेला आहे. ही डबल चेन आहे आणि त्याच्यावरती हे सगळे व्ही घालत जायचे आहे. म्हणजे एक डबल क्रोशा, एक चेन, एक डबल क्रोशा असं करत कंटिन्यू करायचं आहे आणि त्याच्यावरती मग हे व्ही वरती सगळे पेटल्स घालत जायचं आहे. मग हे आपलं फायनल प्रॉडक्ट तयार होतं. हे बघा किती क्यूट दिसली आहे. चला आपण स्टेप बाय स्टेप स्टार्ट करूया क्रोशाची वेणी. आता बघा ही लाईन मी पूर्ण करून घेतलेली आहे. ही आपली बॅक साइड आहे आणि ही फ्रंट साइड आहे. आता आपण फ्रंट साइड वरनं वेणी बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला मी गाठ मारून आता ह्याच्यामध्ये एक सिंगल क्रोशा घालत आहे. हा दोरा लॉकिंग मध्ये टाकत आहे आणि आता आपल्याला 3 चेन घ्यायचे आहेत आणि 6 डबल क्रोशे घालायचे. 1 2 3 4 5 आणि हे 6. आता हे 6 डबल क्रोशे झाल्यानंतर हा एक जो पहिला 3 वाला घातलेला होता तो 7 म्हणून पकडायचा आहे. त्याच्या गॅप मध्ये घालायचंय आणि हे खेचून घ्यायचंय. 7 का घातलेत तर ही आपल्याला जी वरची पोकळी निर्माण झालेली आहे गॅप, ती आपल्याला पुढचं वर्क करायला हवं आहे. आता एक चेन घातली, याच गॅप मध्ये मी एक सिंगल क्रोशा घालणार आहे. हे नीट बघा कारण हे वेगळं पॅटर्न आहे. त्याच्यानंतर 2 डबल क्रोशे त्याच्यातच, एक ट्रिपल क्रोशा आणि त्याच्यावरती 3 चेन घालून आपण एक पिकॉट घालणार आहोत. परत त्याच्यातच 2 डबल क्रोशे आणि एक हाफ सिंगल क्रोशा. हे असं पॅटर्न तयार होतं. आता त्याच्या नेक्स्ट हा जो व्ही होता त्याच्यामध्ये आपल्याला परत 7 डबल क्रोशे घालायचे आहेत. साथ घातल्यानंतर पहिल्याच्या चेन मधून या गॅप मधनं याला बाहेर काढायचंय. एक चेन, परत एक हाफ सिंगल क्रोशा, 2 डबल क्रोशे घालायचे आहेत. त्यातला हा एक झालेला आहे. अजून एक डबल क्रोशा, एक सिंगल क्रोशा, सॉरी सिंगल नाही ट्रिपल क्रोशा, त्याच्यानंतर एक पिकॉट, त्याच्यानंतर 2 डबल क्रोशे आणि एक हाफ सिंगल क्रोशा घालायचा आहे. ही अशी आपली वेणी तयार होत जाणार आहे. मी हे पूर्ण करून घेते. हे बघा
मी हे पूर्ण करून घेतलेलं आहे. आता ॲज इट इज जशी आहे तशीही तुम्ही ही वेणी वापरू शकता. पण ह्याच्यामध्ये एक ट्विस्ट आहे, मी आधी सांगितल्याप्रमाणे. ते मी आता तुम्हाला दाखवते आहे. ह्याच्यामध्ये येलो कलर घ्यायचा आहे. एक नॉट घालायची आहे. 4 घ्यायचे आहेत. दोरा थोडा लूज ठेवायचा आहे आणि आपल्याला इथे पॉपकॉर्न स्टिच घालून घ्यायचे आहे. हे तुम्ही 3 किंवा 4 वेळाही घेऊ शकता. हे कंप्लीट झालंय. आता ह्याच्यावरनं आपण काढून घ्यायचंय. ह्याच्यासाठी तुम्ही माझा बॉललेसचा व्हिडिओ बघा. त्याच्यामध्ये मी दाखवलेलं आहे. आता 3 चेन घालते आणि परत त्याच चेनमध्ये मी स्लिप स्टिच घालणार आहे. हे आपला एक पॉपकॉर्न स्टिच तयार झालंय. आता पुढे आपल्याला 8 घालायचे आहेत. 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. 8 चेन घातल्यानंतर त्याच्या तिसऱ्या चेनमध्ये आपल्याला परत असंच पफ स्टिच घालायचं आहे. बघा 1, 2, 3 आणि हे 4. त्यातूनही बाहेर काढायचं आहे. टाईट घ्यायचं आहे, हे लूज सोडायचं नाहीये. आणि 3 घालून त्याच्यानंतर परत आपल्याला 3, 4, 5, 6, 7, 8 असे 8 करत करत आपल्याला हे पूर्ण करायचंय. मी हे पूर्ण करून घेते. इथं बघा हे मी पूर्ण करून घेतलेले आहेत. ॲज इट इज पण हे गजऱ्यासारखे वाटतात, पण आपण ह्याचा उपयोग वेणीमध्ये करायचा आहे. तर काय करायचंय बघा, तर ही वेणी आहे. ह्याची ही बॅक साईडची गॅप आहे. त्याच्यामधनं ह्याच्या टोकावरती घालायचं आहे आणि आपल्याला हे इथून खेचून घ्यायचं आहे. परत या गॅपमधनं काढायचं आहे आणि प्रत्येक जो आपण पफ बनवला आहे, एकदम जोरात पण नाही खेचायचा आहे. हा असा छोटासा खेचायचा त्यांना. हे सगळ्या स्टिचमधनं आपल्याला आहे ना बाहेर काढायचं आहे. मी हे करून घेते. हे बघा, ह्या सगळ्यांमधनं मी काढून घेतलं आहे आणि आपली तयार झालेली आहे. ही बघा, दिसायला खूप सुंदर दिसते. ह्याच्यामध्ये तुम्हाला जे तुमच्या साडीप्रमाणे हवेत तसे तुम्ही कलर्स वापरू शकता. इथे ग्रीन वापरला नाही तरी चालेल. तुम्ही हवा तो कलर, 3 कलर जर तुमच्या साडीमध्ये असतील तर त्याप्रमाणे तुम्ही बनवा. कलर कॉम्बिनेशन तुम्हाला हवं तसं घ्या. पण ही वेणी बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली आहे. तुम्ही ट्राय केलत का? की काही तुम्हाला अडचणी आल्या तर मला लिहून पाठवा. ही क्रोशाची छानशी 2 कलरमधली वेणी कशी वाटली तुम्हाला हे मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग. बाय.